जन्म जन्मांचे पुण्यबंधान मेल्लोलपूतुतू मोगाल अम्कदेवान् दिल्लोलो दिव्य नवरत्नतू तंतु पवित्र वैडूर्यतू जन्म जन्मांचे पुण्यबंधान मेल्लोलपूतुतू शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अगजा आनन पद्मार्कं गजाननमहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तमुपास्महे एकदन्तमुपास्महे। रेणू एक बाहेर होता पच्चे करी अम्मान वखद इथे बिहाडकावे काय नाका म्हणे जाओ सगळं सनैव जाओ म्हणे एक मिनिट इथे आजी मा सामांगलार नहीं वे तुम्हें का इरी कराई विस्सोरनती ने अम्मा ना वारे का पुष्पांजलि कराई विस्रू भी न जा ओ उड़ गास के लिए जाने ने विस्सोर बोलता हूँ मने एक मिनट अनिते मने माँ के दे दी इस जान इतनी मुन काला तुम गेले का इरी सांग कामना सी ने मिगेल मन ना एक समाधान मिळला मने माँ कदिस्ता ये घरा में तेरी इतके एक बल्ला पंचों को तो सिरे दिसत म्हणे तेसे कदू सब्बादी रेणू एक करिंगे तू एम बाई सर एक सरी दवला मचा म्हणे अम्मा अंगे क्लीन नाही वस बालम मामा सुनवे आवे ना म्हणे मग चाम अत्तन दुखदस तू शीत खय उद्दिला रेम चापणा एक केकन बम मुन बाय जा कन देवताय मिगे कपला बोरो तंक संकाजलन कैरी सांगून आणि त्यांच्या पडा गेले गेल म्हणना तुने हम कोणाला सांगूगी कृष्णमणि धावनु योगो अम्मा लग्गी दुवामणि दुदासिता उंडी खागो राजामणि अम्माल गल्ला उम्मदी गो रत्नमणि रत्नमणि
अम्मा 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 अयो इतने अम्मा अम्मा इतने जनगे देवा अम्मा इतने जनगे तुका अयो बालमाम इतने से तुम्ही एक होगी आई अम्मा इतने जनगे अम्मा भला सब पण बिदी किलवे हंगा उनसा चलिए बालमाम मत करना मत मैं दूध दागे नहीं है अम्मा इतने जनगे अम्मा देखो दूध दागे नहीं है ये रेणु जोई इतने दे कोंडी इतेश तुस्सा पण बिदी कुल बिल्लिया जागा बालमाम आता हमको कैसे गुल्लम चावे हेळुना तुम्ही काही इरकराय निकल बाम ना फोन को एक ते डॉक्टर आलो की वो संगाय होगी जाओ संगत जोई तू संतति काय बित्ते वर तिजन लगे मां यो संतगेन मच तुम्ही एक होगी उलताय उलटे जोई वाच अम्मा कष्ट ते सगळं मग्गीर काढू बालमाम ये बामना फोन डॉक्टर आलो तू संगाय कल्लाई कल्लल कड़दो बोरना हेलो हॅलो राजीव इति बालमाम तू खत्ते सर आम चरला आहे सर अरे एक घर कडियो इज्जने अम्मा का एक सने गुवळे ले अम्मा इज्जने कांजल्ले ना रे तू एम चवलेरी आ ते डॉक्टर मय्येगे गेनु उर्दूने सियो आके काम संगन आ दरायो एता शो चोई म्हणत हा उत्तुल का आळा झाले कशी बोगीता समर्गणीने एक पायु मुक्कार होऊ जातवे एक उल्लोम चा जातवे ना परमात्मा एक मनुष्य गई देवान कशी करू पण म्हणत मी केलं प्रार्थना सर इचले बित्ती शुल लोरा बिना मी बामना फोन कराय उलतील मग जोई रेणू आता पामचा बोरोई जोई बांडी रे इज्जने बालमाम इज्जने रेणू अम्मा का इज्जने कांजल्ले ना रे डॉक्टर माई कांजल्ले ना मी एक सने गुवळे ले मट दे रे नो चोयता आमच्या ओन संगणी बितर बालमाम हां आम कसल चुकी केली मंगळा हां लौकिक जीवितांत सत्याने कुर्ची मड सणसणी चूक हांवें केले असूया जाल्यार देवान उतले व्हडलें परीक्षण म्हाका दिमकावे अरे राजीवा आम मी केल पुत्ता समान लेकून तुझे काही नाही सांग बालमाम आम्ही तुमका एक ड्रायव्हर जाम नाही केलेलो बाप्पा समान म्हाका 5 वर्ष सिलबलेत मी गेल बापूस म्हाका सोन गेलो होता चांग बल्ला सांगून तुमगेल पुत्ता समान म्हाका वड्डोन येन दिलेर तुम्ही पावेलो अरे हाम तुका मन्ना दुःख दिमच्यानी कशी सगळं सांगता हे सगळं हम गेले केक राबोरो न तनी ती सांगूचे बालमाम सगळं विसरता राजीवा हांव कांय विसरना ते ऍक्सिडेंटान तू गेल बापूस आमकां सोन गेल्लोय ताजे ते मनो दुःखान करता न्ही मे तू गेली आवसू हत्ते पाये तरंजान पोट एक उल्लुम चासेरी जाम नत्तिन्ने मरण तुल्य जान हत्ते भीम तुस्सपणे जोन जीवन काडचे हे सगळं मी गेल दोन्ही दोळ्या दिक्कूचे न्ही मे हांव कशी विसरतलो राजीवा हांव कशी विसरू की अरे पुता सर्व देवळांकडे वचून प्रार्थनाय अंगवणी सर्व चमकीली दिक्कूनच दिले होयदना ओरनच तिन्ही मोक्क देना काय फल आले ना अरे पुता तू गेले आप्पोल्या स्नेहान करता नाही मे तुझ्या के दोन्ही वर्ष प्राय चढ आसिल्ले मी गेलसेल्ले के गेनु हांव हे घर कडेन येयलो हांव हे घर कडेन हुंकूतून वर्षांच्यांनी जाल्यार हें सगळं म्हाका काली जाल्लें म्हणटा न्ही वे राजीवा दिसता ते सगळं मी कपला बरो
देव म्हाका परीक्षण करो जाल्यार ते रेणूय त्या परीक्षण करता. बालम्मा कळतवे आतीने खंय वचप ना. दवळान जावो वार्डिगे जावो खंय वचप ना. एकेकल्यान उत्तर ऐकून मन्न दुखत बालम्मा मन्न दुखत. होय रे ती एक दिसा कोणालेगी सांगू न तिन्ने कोणा कोळू न तिन्ने ती एकडे बेसून दुन्नी दोळां तुल्यानी उद्दा घालचें हाम दिक्कीन न्हय मै जलाय इत्ती रेणू म्हूण आम निमगेन जलाय ती सांगता काय ना बालम्मा तें तस्सी नव्हे हें सी नव्हे खंय हांव इत्ती कोरूगी हा मागीर ये घरकडे एक सनसरडा सौभाग्य तो तागेल हांसू तो तागेल खेळू चुमच्यात देवान आमकां भाग्य सरी दिलें ना राजीवा. सो डॉक्टर माई काय ना रे BP time variation request also. My right injection out of the nurse. Amma, ito hindi kun bilil biwe. काय तशी काय चाललंय रेणू ना डॉक्टर माहिती तशी काय चाललंय ना. ते वर्तमान विजय अम्मा अमुकारी. अय्यो नावू काय चाललंय ना. Kakaltano tamman condition. Chomka, changkon chomka. Ammani tension din chakay chomku bana. आणि त्यांच्या अडगतला आमका हॉस्पिटल ऍडमिट जाय. को. ओके? ശരി. माझे कोण सोड ये इत्ती रेणू अबा तू गावानातील विचार कान रब्बिल्या विचार काणकम सांगिलाय कशी शेर जतन बालवा मकंग वर्डिक जाने 7-8 वर्षांचे निमून बालमा मा कळत नाही वे ते मक्का मागीर कोळचे कैरी तू सांगोस वे बालमा मका ये घरकडे ते कैरी सलारी होय बालमा माल सांगिला रे एक आश्वास्त सांग दुवा ये बारा मम्मा लगी तुका धैर्याने ते सांगूया तू सांग बालमा हे दे दिसन एक समाधान ना ये घर आम्ही तरी इतके कळकायो एक स्मशान तुल्य इथे होय बालमा मका मना जाय ना बालमा ये घर आम्ही तरी इतके बल्ला पण चौंकवत सिरी होय थोडे वेळे मी मना दिसत विजावियत नाही वे रेणू एधे दिसले सांगाय मी केले म्हणना तू हा एधी कैरी ने नसे इतकी बालमा तू तिलागी सांगेला कसे म्हण सांगाय बालमा नाही तो ग्रवळे मग काय दिसना जाव्यात नाही मै चला रे तो शुक्रवार की मंगळवार मग माकुड गाव आहे ना हा तो वेळू हा तिरसन देचो ते तिरसन दे वेळेचे रे एक सनचरडाचे रण्णे तो पैंजळा शब्द तागेल तो हासू ये सगळं मी गेले कन्नान ऐकीन वे बालमा. म्हणून तो ग्रोळे समाधी सण जायवात नाही मै बालमा मी ती सांगत आहे तुम्ही जोई आम ये बिमच्या गाणे सांगाता ऐकीन मै आणि सांगाता आणि अशी मुक्कार वचारतात म्हणून ये बाला दिसना आमका एक कराळा लेगीन दिकू वचास कोण की तो तो तर KR भट कोदंडराम भट उडुंगल्लूर ज्योतिषांतू उच्च स्थानाचेरता ते बडमा दिकून तिने मुक्कार वच्चाक आणि जमना रेणू हा बालमा हा कोणा के झाला रे आमका दिखूया हो मका कशी पुणी ये घरा भितर समाधान मेळला बरो तबडी देवाक गट्टी धरी भितर चम्मक
इनमें मनसमाधान ना हाँ? राजीव संगत रेणु संगत हाँ? एक्के कुडकोर्चवडे रे चा कोण आलोचन कोरगा पेट्टू मागल्यान पणा फडे आलोचन केल्यान पुरो हाँ? आणि मिगेल सिमचक मुरले तागेल बगे बुल्ले दो ओर काकी फडचना चुन्नोले आमका म्हूण देवा परमात्मा कळता इतकी गुल्ली दवर कानी म्हणून कदा ए अबा तू गेलपासून एक गुणगान केन्ने ಅಂತ ಆವಲೆಕ್ಕಿನೇ ಗೆಲ್ಲೆ ವರ್ಷದಲ್ಲಿ ನಾ ಇದೆ ಮರ್ಡಿಗ ಓ येतवणे पुणी बाप्पा मिगे बगे गुल्ली दवर तामुन आणि ती गेंचे लेवले गेन आम काडका जत्तने जोर तावली सीओ विशेष आणि सांग आणि त्या आईचं विशेष तर विशेष हो हा मुक्कार दिस कसं आहे बाप्पा उकुळी उकुळी उकळे यार कोण गेलो कोण फक्त फक्त पोद्याक आम्ही जाल्लेल वेळे तू बोलू एक पिंपळार्थ मंदित आहे ते मागीर तशी नाही वय नव्हे लागी वर्ष तुगून 2020 इथे तक्का मी पंजिरा पिंपळार मन दुवत आहे जोर नड्यार आसिल्लो वय वय मना नव्हे दोन्ही गुण होता एक नम थांगरप तरी आमगेल पोद्या एक चेंज केना एक पिंपळार नव्हे एक वेगळ पिंपळार मग ना पडेन मना नव्हे वेगळ एक चेंज लगे ना कळतवे नंबर 2 डबला तू गुनू चाचू लोन बाहेर दमत नाळ मना नव्हे तांका हे साधन दिक्तरी दृष्टी द ओ समज मना नव्हे तव तसे गुण काय यम यम केले वे चोय विज्ञान काही नाही बाप्पा निमगिनी मागीर नंतर कोण निम गोष्ट सांगा तशी जेवलो देवळांच्या रंगा सदी कोणी गेले ते कैऱ्या कसल उणावना सूपर अरे कल्याणोत्सव उद्यास्त म्हणा मग ते काय सांग ना मग अबाव इल्ल्यान मात्र सांगल्या पूर्व ते चोय आम तेंका अन्वेषी करप ना काही नाही सांगन केळका नड्या तुला चोडका वय थंगात बोर्ड दवन्या मनानवे वय वय थंगवत्तर मना जत्ताने कल्याणोत्सव उद्यास्त म्हणा कोणान म्हण ते वच्चा पण थंगा तुकून चमकून ते करबम तरी उमेद बापा अय्यो तावळी ती करब मंगल तवे बारे गेम चावचून ते कागो प्रारसी कसे 80 थंगा बेस्तर दिगिलवे करेक्ट पान दवर तरी चोय आहा परमोळ मारतलो थंगा पान दवर तरी कृत्य जानू चुन बेस्तुगा कोण नक्कम सांगून ना वय वय जानू बाई तिळोय दिक्लार चोय म्हणाल नव्हे मागिरी ब्रह्मचारी कोण सांगून ना वय वय आणि फायची काही रीता दंड किती काही रे आईचे मोठा भाई बत्तने हा एकादशीच्या बाप्पा उद्दिने व्यस अन्नदान समूह पांडाम सांगा वच्चा बसीने आता ते महिना ते त्या थांगा बाईंगे जोलिता ते मे ऐका थांगा चोय करेक्ट चिट्टद तांनी तांगेंच्या आनेन वाटते खोल्लो सगळं आमका बत्तर तांनी दिसतनी वय आम्ही खातनी म्हणा नव्हे थांगा भितर सुपर पक्षे तेंच्या तरद मक्कड वाढत शेरीम ना तून लगेन दोवर का दे ते शेर नाही ते चोय ब्राह्मणा सांगिन वाढ अय्यो काय सांगिन ना ते धिक्कारी वचप ना म्हणा नव्हे वय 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 मागीर तेंपार जेवलो सांगिन ना मामे वय कोट्टा बुक दुसरे लगले अयेंचे इतिहास सवे चाये वेळ उजल्लो ब्रह्मांडान एक मरलोळत तेंचिरच्या पुढे दुसरे इतिहास सवे घेचोय एका एरियाम सांगन पक्का बी दिव्य दृष्टी ना अडकळ्या उंचून चोमका मला रेणुले निम कुच्चू निमगू का वच वच बाप्पानो डोल करची जोल करी गुल्ली जोय चम्मक चम्मक दिक्कीन नवे येंत मिग्गेन वाहन राजीवा के मुरली के चा विद्याभ्यास मिळलो राजीव भरडी कनी कोणू कुडुंबनी कोण चा जान दिसू करता यो सभा 13 12 भोवनू मिगे नक्कल वट्टाम चाक बाहेर सरला आज्या के बेदम काय ना 2 माट्टे सरसी होईल रे चारी नार पुणे मिळतल सिल्ले मक्कद बनले गेन स्वाहा करतलो असं जला असं ना जरा ना उच्चून जोया
नमस्कार बडा माम नमस्कार. कोच्ची सुकून बाहेर येतं बडा माम राजीव. मी जिल्हा बडा माम बाल्या बरणी त्याने ब्रो द्वादश जन्माष्टमेषु शनि अंगारको गुरु प्राणनाशं च वैकल्यं तेमन्नालु ना संस्कृत कोळका तिक्कुगा संस्कृत नाले दानी नाजमना नाले चुन्नला बेसलानु पुरो असो कांगो संगती मी कांगता या बडा माम नवग्रहादु शनीश्वर कोण शनीश्वर. बृहस्पती. अयो यो बडा माम बड्डी जत्तोल म्हणून सांगताय हो दिकू बडा जय ब्रो. तुम्ही दोघांनी जय. इष्टदेवताके सर्व देवांके प्रार्थना करू होय डोळे बोटी कर मागील बेत्ता गाणी 500 रुपया देऊ बडा माम देवे का अंडोर का देव. डोळे डोळ धर नको मग फल मेला मग मी गे सांगू मग ना बडा माम जाओ डोळे वाह डोळ बोटी करता या तर मग काय इथे तवळी तू दोर जपून दिमचा होता उज्जे साधन कांदोरलवे दिवली आणि हा आवता आटेन कांदोर कास्तले जावो देला हा जावो ओके जावो तग्गेल कैरी शीत इतेन कैरी सांग एक गोले आळू मागले आंबम चारा बुगा तुम्ही बडा माम आम्ही लेकीने तो होता बडा माम म्हणले कोणू बेट्टूला गोंदा सामका कडवे तुम्ही तग्गेल कैरी सोडाय कोण म्हणून मन अंजले नामो कोच्ची सुकून बाहेर येतं बडा माम हो के यार ब्रो हा आमता राजीव आमता फोन केने नाही. वै वै मन अंजले तुम्ही पंचा तोडो जले वळेरी आज एम ना म्हणले किल्यावर ते बडा माम आम्ही एमचे वाटेरी आम गेले का कार आटा येर पंजरा जने तशी एक मन कुरा बघा आमका तोडो जले होतं बडा माम अवलक्षण मू दिक्कू येता हा तुम्ही अंग पावलं नव्हे हो आमका जोव्याम बलभद्रा अरे बलभद्रा अंगेल प्रश्न चारदार रे हा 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 जोय एक सांगिला यार तो दुशेर आहे का कोण नडतोलो एकडे ये तुम्ही रपाय हा हा बालमा हा आम्ही येईल वाट विसरलोय काय म्हणा जाय ना जोय राजीवा तू थंगा राब एलेर वाटा काय चुक्कल ना
ती म्हणाली आम गरकड सुगून तेमचे पुढे जानू हा. वेंकटपतीकडच्या बघेक मना ते काणी केदो बोलता येईल राब पण मामेत का जय तुगेल नक्षत्र जादक सगळं जोयलो दोष काय निघूया ना इथे प्रश्न असले सांग आमका चोव्याम ब्रह्मा आगे प्रश्न ब्रह्मा देवादेव दुडवा काय उणावना जलारी गरकड एक समाधान ना आग एक भय्य आगे कळकायो मरणा घरामड पण मग राजी बालभरटीक जानू 10 वर्ष ज्यांनी आत्ते ते घरकड आहे एक सण चेरडा सौभाग्य देवाने आमका दिले ना बडमा ब्रह्मा आम्ही जावो आमगे मालगड्यान जावो कसली तऱ्हा चुकी केली असेल तर एक परिहार तुम्ही सांगू का ब्रह्मा तुम्ही विचार काय का आणा करा जीवा आमका चोव्याम ग्रह निलहग जोइलो भूमी वास योगित ब्राह्मणाधिपत्य शिले भूमित टांगड टांगड अंकाजलेल तुगेल नक्षत्र आ जाओ जादक आ जाओ दोष काय ना दैवानुग्रह जाम का जलोला सर तवळी प्रश्न ना म्हणून सांगताय बडमा हा प्रश्न ना म्हणून हंगिल ना सानू एक प्रश्न येता भीम का बडमा भीम का जलेल विषयदारी भीम का क्या भैया सगळं तुका राजीवा ब्रह्मा तू गेलगरकडे तू अम्मा आणि बायला नव्हे राबून असाई नाही ब्रह्मा बाला मम्मी तंगेल पूतू आमगेले कर करतात ताई हा त्याचा रंग राबो बाईलेल नाव रेणुका वय ब्रह्मा आव स्वान सुया वय राजीवा तू गेलगरकडे हे काळ आले गे सानिध्य मग कधी तू येता आमच्या भाषेत संग्राजी भूत प्रेत अयो ब्रह्मा ब्रह्मा किती सांगताय ब्रह्मा तुम्ही अरे सगळे दूध दागांदी तू तवळी हा सगळे घर अप्रमाण तू होय कसला आजाराचो नागर यक्षे ब्रह्मरक्षस तेसी त्या सवे ना बडमा तू ना कर यक्षी कसं काय ना अजीवा हे गौडू घास कोण जोई तेंगर कडे कसला आजाराचो कापा मृत्यू झालेला सवे ना ब्रह्मा ना तुमगे लुडगा साज बी झालेला सवे ना बडमा बिक्के रुड का साथ शिकान जल्ले ना जल्ले रह खंडित तेंगर कडे मोक्ष मिळणं तिले का आत्मास एवढं घास कोण जोई अरे मेचे राजीवा ना पुढे संगीन मु मिक्के रुड का साथ शिकान चमकील ना म्हणून हा तुगे लुडगा साज जल्ले ना मलारी तंगा जल्ले ना म्हणून नाही जल्ले रह ऊला सत्य हंगतले इत्ती जल्ले म्हणून जाना जाऊ का जलार्थम का मुक्कार वचात ठीक और का बडमा मम्मी राजीवा आमका तू गेला अम्मा लेकिन निमगलारी ब्रह्मा पुढे आलेले ऍक्सिडेंट आहे आम्हाला एक भाग तलान जाय उल्लमच्या आसरी जाम तुला बसते तसं उल्लमच्या आसरी जाम तुला बसते हो तेच ऍक्सिडेंट ना आता बडमा राजीव वाल बाप्पू सुई हमको सोडून गेलो हो आणि का ताजे वाटेन बी काही नाही बाप्पूस नाही अम्मा उल्लोन चान आळा नाजले अम्मा उल्लोन चाजा नाजले अम्मा बेगे उल्लोन चाक एका आळस्तोल तर दुष्का अर्धा उंडालेल तुगेल बापसून नाही ब्रह्मा नाही मागील तर दुष्का अर्धा उंडालेले कोण की असतेले बडमा हा एक
जनार्दन शेणाय म्हणून उलटी ताई हा हा थंडी नव्हे वय बड मग हालत ते हवे असं बड मग हा ते कोल्लूर देवळाचे हा ते कागद डेंत हो जन्म म्हणून उधून येत आहे बड मग चलारी तुम्ही उतल्या हो की जन्म मावचून निघाय त्या दुसऱ्या आक्षरांत राजीव बाप्पा अनंतन वेगळ कोणाके आक्षरांत जाल्लेला सोय म्हणून जीवहानी जाल्लेला सवय म्हणून अजून चोन याय मला नलवे जय हा जावो यायचं बड मग हा राजीवा ब्रह्म ಈ रब्बो ಅವ ಹಂಗಿಲ್ಲ ಹುಡುಗ ಹಸನವೇ जय ब्रह्म दुसऱ्या आक्षरांत वेगळ कोणाके जीवहानी जाल्लेला सवय म्हणून चोन याय जय तेन जाते राम किती म्हणू जय ब्रह्म हा जावो दिवल्या आणि वेळ जाता गावावर चुंबावाय तरी आम्ही जमताय बड मग हा हा बलभद्रा तुमचा खेळू दिक्किला सवे सगुलियानी सगुलियो उंती पळारी वे नवे तंतु एक गुल एक गुल उतारी पळारी एक रे तायम ती एक गुल एक गुल ती तांगा प्रश्न करता इतकी जाल्ला म्हणून आमका जाणा आमका दोयाम बोगंत आयम चलक यस तू आता यो बलभद्रा पप्पा तीन ಕೂಗೋಣಾಮ ಚಾವಿ ಹೇಳುದಲ್ಲ ಮಗ ಕಾಣಾವೆ ಪಪ್ಪಾಕ ತುಗೋಡಿ ಜಲ್ಲಿ ಚುಯ್ ದೇವಾ ಅತ್ತೇನಿದ್ದಿಲ್ಲ ರೇ ತೂ ಯೋ ಅಮ್ಮ त्याकीनिद्दिल ना तू तुका चांग कोण गोरो कोण नाणेल मू पावडर सग गन्ने तित्तो सग केल्लो ನಂಗೆ ಕರಿಯೇಗ ತಿತ್ತಗೋರ್ ಕಾಸಿಲ್ದ ತುಗೆಲ್ಲ ಬೋಕ ನಂಗೆ ತಿತ್ತಗೋರ್ಚಿ ಇಷ್ಟನ್ನ ತೇಂದು ಕುಂತ ಅವ್ನು ಕೆಲ್ಲೋನ ಮಗಿರಿತ್ತಿಗೆ ಪೋಟ ಸಗ ಬರ್ಲೇನೆ ಇವೆ त्याकी मगीर न्हीदन कस्सी निद्देम चाकी नवे अब्बोने केशीलं कोंदवर नेनसनवे गींतु मोणत्तिंतु निद्देम पुन्ना नवे खय आबू तुगेल गींतु मोणचो आबू देवळांगेಲ್ಲ तुवे ಒಳ್ಳ ಜತ್ತಿರ್ देवळां वच्चू का देवाल सेवा कोर का जन्म जन्मांतुल पुण्य बंधान मेळचें सौभाग्य तर देवा सेवा करचें हाज्या अम्मेगीन तूं म्हणन पूत निद्देम का
आयुरारोग्य बुद्धिधनधान्य विद्यति मुख्य रे सौभाग्य तो मागरे धर्माचारु आमचो संस्कारो नित्य रखो करे अमका तो चित श्रेष्ठ रे जन्म जन्माचे पुण्य बंधान मेळ्ळोल पोतु तू जन्मदिल्लेले आसु बप्सुक उचित जीवु रे तंता तुझे मोगा छोरे दान धर्मान पुण्य कर्मान करी चंपण रे तुका देवुर तोलो रे जन्म जन्माचे पुण्य बंधान मेळ्ळोल पोतु तू मोगानं कदेवान दिल्लोलो दिव्य नवरत्न तू तंतु पवित्र वैडूर्य तू जन्म जन्माचे पुण्य बंधान मेळ्ळोल पोतु तू अत्ते पावलो ना बाप्पा त्यासी तोडो वर्त मग कोसोल तोडो बाप्पा ये मग कोच्चू कामून कळावे काय सांगून काय ना दुवा आज खन तील तोड होत देवळा आरती तुका कळतं नव्हे आरती पाय पडणार आहे मक्के मना समाधान ना आ तू जोली वच तेंचोय आ करे सिंधून दवर आहे ना सर हो म्हाका फण्ण घालू बी जाले ना जाओ तो रोणूत आसिलो सिद्धांत आसिल आजी पप्पाने केशी लंकोन दवर नाही ना सनवे गेन बोन तीन तोनी देम पण आबी हा बत्ता आ मागिरी तू द कांडवर आहे ना सर हो तीन 24 रुपयाना आ आ हा पप्पा यानी तिगी पप्पान गुळी हाव 20 रुपयाना आ उडगासान हामका खाऊन मक्का बादिम चापण आबी हो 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 एक ती सत्तुली कांडी आणि ती काढू विसरली तें दुसरेर धावने इलेली पप्पालो लोरा बिलारी म्हाका तोडो जातोलो हांव वत्ता देखील वे सगळं काय रे आवाज आमका सांगूंक काय रे ना हा मनातील वड्डल नव्हे कृष्णा ಚಿನ್ನ ಮಮ್ಮೆ ಅಂತ ರಾಜೀವ್ ನಿಮಗೆ ಬಯಲ್ ರೇಣು राजीव मन आदल नाम ಅಂದ ಪೈಲ್ ಚೆಲ್ಲೋ ओ अंत पैल चल्लो तू कळतवे अक्का 5 वर्ष प्रायस्ताना आगेला बोले सोडून गेलो ಅಂತ आता वडलो जाला नवे कसी मना करू ಸೌಖ್ಯನವೇ सौख्यवे निमगिला राजीवा सौख्य मग संका मक्के की एक चेल्ली तस जादक वशाल
20 वर्ष भितर तिगेल वर्डीक चमकील ना जाल्यार मागीर 30-32 वर्षाच्या तलके वर्डीक चमच्या म्हूण सांगू न्हू जातक सगळं चोवन एट्टील पट्टील एट्टू परत मेळू गांवां सगळं रिणे काण पट्टीकून पेट्टेल पपिया इतली सांगू बाळांदीर आयलेली मागीर ती गेली ना हेचे लग्गी मास येयल्यार 6 मास पुरते हेज्यात तर चड्डा हे सगळं मेघेल विशेष जन्मा आमकां तुमगेर एक सहाय जाय जन्म जन्मा हांव एक चर्दा करतोय हां काडी तूं खेळ करतवे राजीवा हांव कसो सहाय करूं रे तुका आं म्हणे चर्दाची चास हाडतल वे रेणू तू येयली काय मी विसरलो चर्डा न्हीत असो राजीवा तुवें निमगिलें न्हय मेज्जांचो सहाय जाल्यार तीर्थ जाण आमकां तुका ती म्हूण सांग जन्मा तुमी आमकां सोडून गेले परंत हांव अब्बोल घर कडलो वाटलेलो मिगेल सिक्वण मिगेल जोली मिगेल वार्डीक सगळं आतां तुवें कायरी काय सांगिल ना जन्मा ते दुसरें ते ॲक्सिडेंट नाका ते मात सांगू नाका जन्मा हांव एक सांगूचें हे काय ते दुसरें ते ॲक्सिडेंट ते जाल्ले परा आमगेल अम्मा हातपाय आसरी सुगंधतिल्यान उल्लमच्या आसरी जानतिल्यान खेडपद जन्मा आमकां जाल्यार आमगेल घरांत इशी एक जोळी मन दोसील भाग्यश्री देवान दिल्लें ना जन्मा जन्मा आमगेन घरकडचे कायरी सगळेन आमी कोडंगलूरचे KR ब्रह्मा दिकूगेनी जाल्यार बडो मम्मानी कायरी सांगिने आमगेल घरकडे एक दुर्मरण चौकी नसा म्हूण ताज्या आत्मा आमगेल घरकड पण घुमता म्हूण जन्मा हम कुतले ते जाण जाऊं का ते दुसरें ते ॲक्सिडेंट तांतो बाप्पा नंतना कोणाके बी जन्मा ये कायऱ्याक मिगेल अम्मानीक जन्म माती ते सांगू येताने अम्मान कायरी तिने सांगीने जन्मा एक हुडगास कोणचो आहे ते दुसरी तिकी जण एक हुडगास कोणची आहे राजीवा विसरला ना ते हुडगास कोर का तो दीस काय म्हाका विसरू जमना ते दुसरी ती रात ते दुसरी तो पावस तेनी काय म्हाका विसरू जमना हे का नाही दोन्ही दुर्मण चमकीन असं दोन्ही होय दोन्ही दुर्मण चमकीन असं कोण कितें एक व्यक्त जावन सांगाय जन्मा अनामिका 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 जन्मा मनांजल लामका हे किती म्हूण व्यक्त जावन सांगाय जन्मा ताचे बोलता म्हाका तुगेला मारे ती खायरी निमगोस जन्मा माम सांगीन मो अम्मा उल्लमच्या जमना केडपद म्हूण सांगीन मोवे छे तुगेला मान उल्लम गानक्का म्हाका निमगोस हायन तू मच्छाय हा जन्मा हा तुम्ही फाई एम का काय बड मामसा घेत असा तुम्ही फाई एम का हा दिमताय मी हा
Jalla mutanda kinene. Nah. Kesini ganti na sabah kona sonna. Te pradigar kornu to battali. Pradigar kornu to battali. देवा पसरू जाबा असमोन गई कसले दोष सदरारी कर आसुकुन दूर वच्चो मुळे कोनो बडो माने गेन्नी बडो माम कुल्लेनी दोवन चइलो हेंचे बडो माम संगाता ये घरकडे भूत सैनिक प्रेत सखई मनुष्याग बेट्टूला गुण तस पुढे रात्री इथं नाही पण आया नसली आता जाम जान दिसा जरी एक डोळे थांबून वाट हा मला म्हणत कसे नीट भेटले अरे पण माम आमच्या वेळू जाता आणि का बरं माम खई पावसा बी खई सिरकोल देवा करता चोने ब्या कसं बॅड म्हणतोय हा शोक तू ऐकला रे आता एक तणी पावस पडतोय म्हणून काय पावस वचोन एक एक उपा पुन्हा बरं मामू तपमच्या पुरो समाधान जतरी जोया रेणू तू ते बरं मामा बघे काही तयार केले नसतं वे काही खरकोट बरं माम खातोय वे देवा करता किती वेळ गेलो हा किती वेळ बाला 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 कोण मडम मला वरतल तू कोण ते सत्कुंद वरतल तू अय्यो दुःख बरू होईल बाला कोण ते अय्यो मुरली का बाबा कोण मुरली मुरली अय्यो इतकी रे हा मनुष्या भेटतो हत्या रफ्ता नसीन बिगे आता सर्वेश्वरयो बिल्लो नव्हे बिल्लो म्हणून आवळी कप्पोर्प इथे उकळे वेश बापा हा चिन्ना नव्हे अरे कंचे दुड्ड मिळे तू काही वेशाग पॉकेटांचे 5 वरच्या मारले अय्यो अरे मी गेले दुड्ड कानू मग कधी श्रमच्या बद्दल बे तू वेश देखील वेता गेलो अस्सल वेश सगळं सगळं नव्हे गावकार बित्तनी कंबे मिळताने हा चोई उत्तुलकीचे अंग वेश असे कृष्णू बलरामू कुचेलू तो काय मिळलो राधा का सगळं वर्ष आहे ते जिथे घालताय
एक व्हेरायटी नका वे बाप्पा. अरे मी जे होता यो वेशू लगेन तन्नी दिखलारी ए दे जान लगेन बड्डी येताले मनशा पीडा गिरला नका तवली समी आरी ये घर कडियो इथे काही नाही सांगपाने नाही करी एक उपकार करी बच बाप्पा सनांगा काही हे करू ग. हा. आव रिहर्सल करता. कसं ने हा आज्जेची बाप्पा निप्पा. अयो निप्पा बाप्पा. अयो आणि बाप्पा निप्प लगेन काही आणि काय जे आहे मका निप्पा हो. अयो आणि तुला गेन बिसराय मका हे काही लादो गेन हाँ वित्ती बेट के तुला गोंडा समा काय हो. पहिला आता तिकडे कोणी वित्तेन में हा जोर जोय तू काय घालताना मैं मी गेन पुत्तान काही रे वित्ती जन्न बालमा तो चै कसरे काळ्या लुगाटानी पांगूर मागल्या आणि राबून मागला गळ भेटतो. ओ तो उकळी प्रॅक्टिस करता तर ते कळावं तुमका. हा जोर आम्ही काही करता हा. एकोला निंबे आऊ घेन येता अयो आता नका एकोला घेन येता तुम्ही थोडं जोय थोडं नाही बरं माम आमच्या बघता एकसानी काढल्यानं पूर्वे रेणू सारंदा हा या वजले निंब्याव दा काढी रेणू बरं मापा उल्लो बरं माम नमस्कार बेसूयात. हा जावो इत्तिबाला मागीर विशेषानी का बडमाम हा काय ना बडमाम विशेष हा जीवा थोडं थोडं वेवे नीद पडलाय डोळ्या पत्त्याडी करू जाय ना बडमाम काय बिन काना कावंगा पावलो नव्हे ओ या जीवा ಬಿಡುಮ हे बरं मुतुलस ಈಗ ದಾಸ್ ಎಂಡ ಬಿಡುಮ ಓ ದಾಸೆಂಡ ನವೆ ಕೂಡಿ ಛೀ ಅಂದಿದ ಓ केळकारचं म्हणतो ಇತ್ತಿ ಬಿಡುಮ हा काय ना रे सभान गेले ओ जाओ जाओ रेणू नवे हा होय किती करता तू वा आमदारकडे असं बडवा ओ ಬಿಡುಮ हा. ಈ ಸಂಗೀತ ಸಸಿ केलं सर वे वे सांगून दिवा पास कोणा की ना बडवा चले ಬಿಡುಮ ಆ ಸಂಘ ಬಸ್ ಬಿಡುಮ ते ಬಗ್ಗೆ ಸೌಕರ್ಯ ಹಂಗಸ್ಸ दोघे जण सांगून दी ते ಬಗ್ಗೆ सौकर्य सम संघ बस ಬಿಡುಮ ओ सारस्वत ब्राह्मण मळारी इति मोंगळतवे सरस्वती देवीले अनुग्रह मेळला आनंदाम्मी म्हणाले दैवनिष्ठन जाण असले एकला तुबेर हातास दोघ जण सांगून दिलारी तू काय वेळ होतलो तंकाय चंग पंजतले म्हणाले हा देरी जाओ अरे राजीवा हा जन्नमाम अत्ते बावला मग अंचू इतवे हा तुमका तर बाहेर वचून तेंका एरियास हवे ना मागीर इत्यारे वंसोर करता ते मनीषांग पाहावो अंगे येवनातील हेंते मच्चाक ओ जाओ हूच तेंका कोण येता म्हणचोय कोणी काय येत सर कोण राजीवा ते जन्म ओ हां सांगितले कशी वय वय हे बेसाई बसायचे ना मग बेसाई जन्म बेसाई जा बिकडतवे जा जय जनमाम तुमकंगा इत्यावतील म्हणून कळतं नव्हे अन्नी दोघे हेंगोर म्हाका ती कुवेलेले कुलदा वरून चमचा हेंगरकडे एका दुर्मऱ्यांच्या किल्ल्याच एका अपमृत्यूच्या किल्ल्याच तंतू एक संशय येऊ ना जल्लेलाच जलार आमचे लेगी निघू काय मिळू ना हें काय रे इथे कोणी सांगू जातले
जन्नमम माता सांगाय जन्नमम तुमका कोळचं काही झक सांगाय सांग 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 तुमको कोळचं काही झक सांग सिंधू सिद्दीकी जल्लेले संगत राजीवा अम्मा उल दिन रेणू रेणू अम्मा घेऊन येऊ जन्म अम्मा चोई थंडा चोई वकील बे हाँ कौन कौन जन्ना कित्या केले तुम्ही कोण सांगून केले ने तुमची बुद्धी दिसेल तू काही ऐकी नाचिन में हाँ ऐकी नाचिन में अम्मा अम्मा मुंचे ऐकी नाचिन में एक रात बेजन है मम हाँ एक सुगंध नत्ती लाड़ी लेवे इससे निकले हो पर रब्बे बाला राजीवा तका कट्टेंगारी जन्नमाम सांगो बालमा पण सांगीन शेर नाही वे सुगंधातील अंगेला अम्मा इत्यादी उरले काय तू अम्मा के गेन भी तेरे बच रेणू सुगंधा है ये नि काय तुम बगला न पुरो ये नि काय तो बगला न पुरो आणि के बघूगा तीन बघीला पसी चढ तू बघूगा हाँ जन्नमाम तुम्ही समाधानान काही रे सांगाय ते दूषित तिघी जल्लेले सांग राजीवा ते दुसरा अंग प्रार्थना रे तू गेल बप्पा ना लाळा पेट्टे तू गेला मासू गंता उगी आस्पत्रे वर्का आखे आंगेल्लो ತಂಗೆ ತೊಂದಾರಿ ಚಾ ಸಂಗಡಸಿ ಹಿತ್ತಿ ಮುಂದಿನ ಗುಮ್ಮಕ್ಕ ಧೈರ್ಯ ಇಲ್ಲೇನ ತುಗಲಮ್ಮ ಕೇಗೇನು ಆಸ್ಪತ್ರೆ ಹಿಂಗೆಲ್ಲ ದವಳಿ ತನಿ ಸಂಗೀನೆ 2 ದಿವಸ ತುಗಲಮ್ಮಕ ಅಡ್ಮಿಟ್ ಕೋರ್ ಕಾಗೇಮು तेजान तिसर दिसा हाँ तुगलम्मा के डिस्चार्ज को हम कार ते हाईवे चलेली कत्ते सुबुन करना एक सना चोडू ते गारा कारा ग्लास आरे धरवून ताजे मांस ताजे रगत ते रक्तागंतू मेघलात पायचं ग शेळ दिले खारोची एक मधला दडवले कोणगी सगळं मिळ अंका हॉस्पिटल आवेल बोधनच्याने आम्हा नागेले गेल बाप्पा आमचं सोन गेलं म्हणे तू गेला मग चासी जाणं तरी पडले म्हणे मग नागेले मग तांका जो चासी थई तर मग नासतील आमका आम सोन गेलो कोण किती चरडू कोण किती कळणार रे कळणार आमदिंगीने सकते संताई मैं कधी सलंदा गई
Miguel bro muda gay. Na bro na ham dikkilanda ye dole ham dikkilanda जन्मा अनसूया इत्या की हॉस्पिटल आवेलेल मग ते सांगितलं ना मुझे नव माने हां अम्मा किती काय सुगसिन आहे तुझ्याला माग काय सुगंध असेल तुझ्याला मा एक जण डाल गुंजन मधून चावता इथे सत्य दये कशी गीता निमा नागला तिगल पोट्टा मडू चोड्डू ಚೆಲ್ಲಿಯ ಚೊಡ್ಡುದಮ್ಮ ತುಗೆಲ್ ಬಪ್ಪಾಕ ಒಳ್ಳೆ ಸಂತೋಷಲ್ಲೋ ಅನುಸಿಯಾ ಚೆಲ್ಲಿ ಅನಾಮಿಕ ನಮ್ಮೇಗಲ್ಲೇ ತುಗೆಲ ಮಾತನ್ನ ಕಸಿಲ್ರಿ ಇತ್ತಿಗೂಣ ಆಮಸೆ ಗರಾಗು ಹಾ देवान जान जान एक चेल्लिया चोड्डा दिन ये एक चेल्लिया चोड्डू देव्यांग दान बोल के बड्डू नासिम में शुक्र तू जम्मान एक दिसू तू गेला माना एक अगदा चीटी कान मेरे दिल्ली आणि संगत अरे जन्ना मत जादू कैसे लोग करत गिगेनी ओके मक्का सिक्वन नानक बता हाँ वहाँ दिल्ली जलाते मत्यादु केसिन वक्कद ने यसिन रही अनामिगा ये भूमि रंचा सिला सना कुरसिन वक्कद मक्का माना जले नासिर पुता सगळं नाश केलं कळलं नसिरा संमेजम नासिलो गेल बाप्पाने संमेजम नासिल ते दुस गेलं तर मी मन समाधान तेंत मग तू गेला मारे लोको बुडवा तुम्ही सांगिल ना मैं ती अंग हेंगी सगळं समोर हा असं नव्हे हा सांगू ती काय पडतो ना भाऊ काय पडतात ना तू अनामिगे नेतन केलं रे पुता नेतन केलं नाही शम गरी शमकर बडमा आज मैं के मन्ना भारत गंगा देव वरलो हानिया कोणा बिमना आज सुखांदित देतो आज सुखांदित देतो आज सुखांदित देतो मनांकराय मनांक ओरका तुम्ही हे लोकांक जन्मुगेन अपमृत्यू झाला अर्थ प्रेत जगतेल ते मात्र नाही भ्रूण हत्या महापाप ते ब्रह्म हत्या पाप राजीवा हे लोकांक कितेन कैरी तुका तुड्ड दिंकांगे दान केर्या जलाय कन्यादान देवीन दिमचे अनुग्रह तो वरदान सौभाग्य तो सौभाग्य तांग नाशु केला अनामिकाक जन्म निषेध केलेली येंगरकडे आणि एक जन्म
प्रायश्चित्त कोरका तिका जांका चलेल सगळं कोरका प्रायश्चित्त कोरका ही कोरका आपण सांग काय पडतो आम्ही ते जरा रिकोरू तयार कर आमच्या जेवणातील बहिणी बघे आम्ही इतकी जरा रिकोरू पडबो आम्ही इतकी जरा रिकोरू कोरका कोरका प्रायश्चित्त कोरका प्रायश्चित्त कोरका आता भितर असलेलं सगळं काही चंगरी दी चुंकी आणि कन्या ते वेळेला की चंगरी दी चुंकी लागली सगळं कसं म्हणा झालं जय हा तवळी 5 अरे 5 जण चलली म्हणून 4 जण मग बोल द्या बल मग अरे मुरली तू ते वेणू चले हो तो उद्दीन में काय मग करू चुका जन्ने में मुझे मुरली पप्पा काली संजय तग्गे गरकड़ गेल्लो तगेले संगीने चव्वड़ बरारंग ಚೆಲ್ಲೆ ಬೆಟ್ಟಂಗ ಚಾಡಂಗದ ಮೊಡಗಿ ಜಂಚಾಪನ ಆಮ ತಜ್ಜಾ ಚೌಡ ಆಮಿತಿ ಗುರುಕಿ मुरली तुम गेल्लो अल्वे ये सभा हंगद भी हा एक वळ संगलारी तुम कमी जरी विश्वास नाम एक काही करेन एकला घेऊन तुझो नेमी आणि तज्जा जरी सांगू की तुझो येता तू जुंचो होनियो अरे दारा बचे का सोय 4 जण चलली पावलेलं असं चाडंग मोडक एम चापण चाडंग चोंको मना झालं राजीवा वेतन सौराबा ಆವ ಸಂಗುರ್ನತ್ತಿಲ್ಲೆ ಏನ್ ಸಾಲ ರೂಪಣ ವಿಘ್ನ ಪಾಲದು ದಿಕ್ಕು ಎತ್ತಲೆ ಅನರ್ಥ ದಿಕ್ಕು ಎತ್ತಲೆ ಹಿಂಸಾಪಣ ಆವಸತು ಗೆಲಗಿ ಅನಂಗೆ पाला कन्या पूजन तंग चोंको जाओ आमके दोन्ही फोडीच्या पुणेव्या बच्चावडा मामका बलभद्रा संजी काढू वेळू जाते राव सांगेन तू यो येता हाँ आराम भी आवे जाओ मने तुम्ही एक ते साधन सकाळ हाँ तुम पूछ दिन में कितनी बस ना वर्दी आहे म्हणून संतोष कवे बाय रेणू हाँ आगे अभिषेक मुदी कुएता 40 जण पाहुणे आहे पंचवती वेणूची पावली नाम वय म्हणे तुम्ही समाधानेन रब्बाई हा देवाच्या खूप पाय पडतं सर मग चा विश्वास सर मुरली गेलो अलस नाही वे हडतोल तो धैर्यान रब्बाई तुम्ही त्वं स्वधा त्वं हीव षट्कारः स्वरात्मिका सुधा त्वं चरे नित्ये त्रिधा नका कोपम सर यो यो दुआ यो
योदवा बेस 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 Pomedi Shiva. नका रोडों का नका चढ़ंग चौंको इनका वर्दी है स्थितिरूपा च पालने तथा संहति रूपान्ते जगतोऽस्य जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृति महामोहा च भवति महादेवी महासुरी प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रयविभाविनी रेणु मका तद समा अंजलिया मकाई वही मने कशी जाओ दीपावली नहीं व पंचमी तद मग समा अंजलिया वेंकटपतीन हात सोडणार रेणू वेंकटपतीन हात सोडणार अयो अम्मा ये तो ना अपन दादा ऐसा के वहां अयो हम गए सारी हां इतने रेणू इतने रेणू हां चल्ली खय इतनी मने ती नहीं वांगा खय अयो अंग मगे सुनसिली कशी गेली ती शन्न कोप जोडनो मने थोड़ी गेली भी वे हां चोई तुली तुम्ही कुछ चोई आई हां चोई तुली बटला बाला हां किल्लेल कर्म वही तोर काजलेल कर्म वही समर्गणी निष्ठेन केले ना आलेली वही പെട്ടു എന്താണ് കൂമ്പോള മുള്ളിൽ ഗ്ലാബറോ മകിർപടം മാസംഗിനെ ശരി ദിരാജീവാ ब्रह्मा बड़ो मानसंगिल मड सगळे चढंगे बंगेन जन्ने पंचवीचे लीपवली वेंकटपती हमको हात सोडला ब्रह्मा वय बडमा संगीले मुद्रे सगळं चाम भंगीर जन्ने രാജീവാ ചോയ് ആ സംഗീലി പഞ്ചാവ് ചെല്ലി വേണു കർക്കട വച്ചാനി കൈ തക്കേ ചെല്ലേ താപം അങ്ങ് ഹോസ്പിറ്റലിൽ അഡ്മിറ്റ് കെല്ലി കൈ പപ്പായ അമ്മായി തക്കേ കുട്ടാ ലാസ്റ്റ് പാടനത്തിൽ ഞാൻ പോറോ അമ്മ അതുവേഗേനും കായല്ലേ ചടങ്ങ മുടങ്ങിയാൽ ചവളാണവേ अरे तू थंग केल्लो रे बाप्पा विश्वास ना आले मी काय कुठं आयो इतकी संगत मुरली तू अंग चढंगे जन्ने पंचवीचे लीपवली इतकी संगत तू ये ली वेणूची पावली तू इतकी उरले दा हा तुम्ही ती सांगताय तुमका मी जर विश्वास ना आहे वेगळ वाटना आधी कोणतं ते हे चढंग मुडगेम चापणा मत ते ചെല്ലി आलेली आता इतकी गोर काबडमा इकांग रबम काकी मोर सोडका റബ്ബോ സന്ന ചൊല്ലുവ കർക്കടയിലാരി തഹത്താം പെട്ടോൻ ചാപ്പാണ് അനന്തലവേ യോഗദുവാ മുക്കരി ബലഭദ്ര ತಿರ್ದುವ ನಾವಿತ್ತಿಗಿದು ಗೆಲೆ ಆತಿಥಿ ಜೋರನಾವಕ ಮುರಳಿ ಇಕ ಮೂರು ಸೋಡ್ಕ వచ్చవళేరి పూల పాన పాయులకు నత్తిల కడ హిందే మునుపు అరగాలక అనందలవే ఆ జావో
बड़माम बालमाम मका मका काही म्हणायचं आहे ना बालमाम ती बाला एक लोर आपण मुरमुर येता वेणू चली लिख है लेना है ये लिख है करता बड़माम जोई अम्मी ये पावले वसिनी ये लेकान ये देवारे ये घर तुल्यान गेल्यारी ये बाल्या कोळका वय नवे हेंचे वेणू चली लिख है ये लेना है चारी जण गिन्नी खई मक्का काय महाराज आहे ना बड़माम हो मक्का मनांजले बाला इथे मक्का मनांजले आवलत किल्ले ती म्हणत जलाज ती येईली कोण बडमाम? अरे तुंगेला ना मिगा दानकांगे गेली आणि काय निमचाना सगम कसं होता मनांजले वे जत राजीवा ये साल तू नका गाडी दे राजीवा संतोषല്ലോ रेणू आणि काय भीमचाना सगळं गैरी मंगळांच्या मुखार बघतनी ऐकीन वे वय तवळी दक्षिण दिमचाने आम शंकावे अरे बडो मला आशीर्वाद कांगे रेणू तू इथे जोईता वच हा संजाने हो हा बडमाम ओड संतोषല്ലോ बाला हा मक्का एक बोटी इकडे मामा सोड बच्चा बडमाम सोडतो नाही वे बलभद्रा हा संजिया वेंकट कवे जलयो ते वेंकट ब्रो रेणू हा उतून टेन्शन मी बोगीने होय म्हणा हो आता तर म्हाका समान जाल्या हो सत्य म्हणा कशी जाओ ಸ್ವಲ್ಪ पंचवचेली तोडवचेली जलारी वय चाडंग सगळं भंगीन भंगीन जले जले. बड ममान सांगी नव्हे आणि काय भिमचा ना म्हणून तुम्ही सकाळ तुकून एखादं उदाशेरी पिल्ले नाही आमकी ते पुणी खाव नेव्या अम्मा खेळणे मी ते अम्मा आम सकाळी ओट्स दिल्यांत आमकी ते खाव नेव्या अम्मा हंगे एक बस आएंगे फैन आपण दाग एक गडी एक आम्ही एक होगी आम नेताई
फल पूर्वजन्माचे भोगो भूमिरियमचे आत्माभिमान तो मन्नातो पूरो इत्याग चिक्ला तो गल्ले अम्मा अज्ञानत बंधाचो आत्माचो जीवाळो नित्यागनासो तू गेले अम्मा नित्यागनासो तू गेले कसले दुर्भाग्य मिचे पंचवी ಸ್ವಲ್ಪ ತೋಡು ಜಲ್ಲಿಗೆ ಮಾ ಜಲರಿ ಸಮಾಧಾನ ಮೈನೆ ಹತ್ತದ ಮಕ ಸ್ವಲ್ಪ ಮೆಳ್ಳ ಮಟಸ पंचवी येईली छाडंगे येजने आता चावला एक अम्मा अनामिके ये लोक अंतिमचाक अनुवाद दिलोना जलारी अनामिका दिग्गे लोगान अनसुया गेन गिल्ली